नमस्कार मंडळी, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक अजून एक किल्ला, तो म्हणजे विजयदुर्ग। विजयदुर्ग किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे आणि विजयदुर्ग हा पूर्वी घेरिया या नावाने ओळखला जायचा। मंडळी, विजयदुर्ग हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात असलेला एक जलदुर्ग आहे। सुमारे 17 एकर जागेत हा किल्ला पसरलेला आहे। या किल्ल्यास 3 तटबंदी आहेत, त्यास चिलखती तटबंदी असे सुद्धा म्हणतात। याच्या 3 बाजू पाण्याने घेरलेल्या आहेत आणि या किल्ल्यात 2 भुयारी मार्ग आहेत, एक किल्ल्याच्या पूर्वेकडे आहे तर दुसरा पश्चिमेकडे। विजयदुर्ग हा किल्ला 11व्या शतकाच्या अखेरीस शिलाहार घराण्यातील राजा भोजने बांधला। पुढे तो बहमानी व नंतर आदिलशाहच्या ताब्यात होता। टॅवेर्नियर यांनी इ.स. 1650 मध्ये या किल्ल्याला भेट दिली होती, तेव्हा त्याने याच किल्ल्याचे वर्णन विजापुरांचा अभेद्य किल्ला असे करून ठेवले आहे। छत्रपती शिवाजी महाराजांनी 1664 ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये विजयदुर्ग किल्ला जिंकला। कान्होजी आंग्रे आणि त्यांचे पुत्र संभाजी आंग्रे व तुळोजी आंग्रे यांच्या ताब्यात हा किल्ला इ.स. 1656 पर्यंत होता। छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकण्याच्या आधी या किल्ल्याचे क्षेत्रफळ 5 एकर एवढे होते। शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकल्यानंतर या किल्ल्याच्या भोवती तटबंदी उभारली, त्यानंतर या किल्ल्याचे एकूण क्षेत्रफळ 17 एकर एवढे झाले। मित्रांनो, पेशवी व इंग्रज यांच्या संयुक्त सैन्याने 13 फेब्रुवारी 1756 रोजी तुळाजी आंग्रे यांच्या सैन्याचा पराभव करून विजयदुर्ग किल्ला ताब्यात घेतला। यामुळे मराठ्यांचे सागरावरील वर्चस्व संपले। इंग्रज पेशवे करारानुसार विजयदुर्ग पेशव्यांना देण्याचे ठरले होते, परंतु इंग्रज सहजासहजी त्याला तयार झाले नाहीत। अखेर बाणकोट किल्ला व त्याजवळील 7 गावे पेशव्यांकडून घेऊन इंग्रजांनी विजयदुर्ग 8 महिन्यानंतर पेशव्यांना दिला। पेशव्यांनी विजयदुर्गाचा प्रांत व सुभेदारी आनंदराव धुळप यांना दिली।
1664 ते 1818 पर्यंत या किल्ल्यावर मराठी अंमल होता. त्यानंतर हा किल्ला इंग्रजांनी आपल्या ताब्यात घेतला. सुरुवातीला या किल्ल्याच्या चारही बाजूंनी पाणी होते, पण नंतर एका बाजूने मातीचा भराव टाकून या ठिकाणी रस्ता तयार करण्यात आला. शिवाजी महाराजांनी या किल्ल्यावरती 27 बुरुज बांधले. Thank you.
विजयदुर्ग किल्ल्याला पूर्वेकडील जिब्राल्टर असेही म्हणत, कारण हा एक अजिंक्य किल्ला होता. 40 किलोमीटर लांब असलेली वाघवटन खाडी हे या किल्ल्याचे बलस्थान आहे, कारण मोठी जहाजे खाडीच्या उथळ पाण्यात येऊ शकत नसत आणि मराठी आरमारातील छोटी जहाजे या खाडीत नांगरून ठेवली जात, पण ती समुद्रावरून दिसत नसत. मित्रांनो, जर तुम्ही कधी कोकणामध्ये फिरण्यासाठी आलात किंवा तुम्ही कोकणातलेच असाल तर विजयदुर्ग किल्ल्याला नक्की भेट द्या. मुंबईपासून विजयदुर्ग किल्ल्याचे अंतर हे 450 किलोमीटर आहे.
आणि सुमारे 800 वर्षांचा इतिहास या किल्ल्याला लाभलेला आहे। तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय। तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा, आणि जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा। आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राइब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब नक्की करा। मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि आपल्या चॅनलवरती येणाऱ्या नवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी ह्या बेल आयकॉनवरती क्लिक करा।